नमस्कार. मन, हृदय, दिल आणि अगदी जान सुद्धा. हृदयाला आपण कितीतरी नावांनी ओळखतो. सगळ्या प्राण्यांचं जीवन ज्याच्यावर अवलंबून असतं ते म्हणजे आपलं हृदय. ते थांबलं की त्याच्यासाठी पुढचं सगळंच थांबलं. त्यामुळे अशा हृदयाची काळजी घेणं अपरिहार्यच आहे. आज 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. गतिमान जीवनशैली, बदलता आहार, वाढते ताणतणाव आणि वाढणारी व्यसनं यामुळे संपूर्ण जग सध्या हृदयरोगाच्या मोठ्या संकटात सापडले. जगातील जवळपास 1.7 कोटी लोक म्हणजे जगात मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांच्या एकूण संख्येपैकी 31% लोक वर्षाकाठी हृदयविकारानं मृत्युमुखी पडतात. भारतातही दिवसेंदिवस याची गंभीरता वाढत चालली आहे. तरुण पिढी, विशेषतः 25 ते 30 वयोगटातील तरुण मोठ्या संख्येने हृदयविकाराला बळी पडतात, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. काही वर्षांपूर्वी 60 ते 70 वयोगटातील नागरिकांचा हार्ट अटॅकने मृत्यू होण्याचं प्रमाण अधिक होतं. मात्र हल्ली 30 ते 35 वयोगटातील तरुणांची संख्या वाढली आहे. सेंट्रल ब्युरो ऑफ हेल्थ इंटेलिजन्स यांच्याकडून प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या नॅशनल हेल्थ प्रोफाईल 2022च्या अहवालानुसार 2021 ते 22 या काळात गोव्यात हृदयविकाराचे 2,26,980 रुग्ण आहेत. यामध्ये हाय आणि लो बीपी, हृदयाला छेद असणं, ब्लॉकेजेस यासह हृदयाशी निगडीत सर्व आजारांचा समावेश आहे. या अहवालातील आकडेवारीनुसार राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात हृदयरोगाचं प्रमाण 14.2%, जे देशाच्या टक्केवारीच्या केवळ 0.6% कमी आहे. या अहवालानुसार शहरी भागातील प्रमाण ग्रामीण भागातील प्रमाणापेक्षा अधिक असल्याचंही समजतं. 2019 मधल्या एका अभ्यासानुसार गोव्याच्या शहरी भागांमध्ये 16.8% तर ग्रामीण भागात 12.5% हृदयरोगाच्या रुग्णांचं प्रमाण आहे. तंबाखूचं सेवन, लठ्ठपणा, वाढते कोलेस्ट्रॉल, शारीरिक हालचालींची कमतरता अशी अनेक कारणं त्याच्या मागे आहेत. हृदयरोग हा तुमच्या जीवनशैलीशी निगडीत आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या रुटीनमध्ये काही बदल केल्यास आपण त्याच्यापासून नक्कीच दूर राहू शकतो. यामध्ये तंबाखूचं सेवन बंद करणं, सकस आहार घेणं, नियमित व्यायाम करणं, वजन नियंत्रणात ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस मॅनेज करणं अत्यंत गरजेचं आहे. वेळच्या वेळी आवश्यक तपासण्या करून घेतल्या तर नक्कीच आपण हृदयरोगापासून लांब राहू शकतो. यावर्षीची हार्ट डेची थीम यूज हार्ट नो हार्ट अशी आहे. त्यामुळे आपल्या हृदयावर प्रेम करा आणि त्याची काळजी घ्या.